अलका रेसिपी मराठीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार वांगे बटाट्याची भाजी। तर चला तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। तर सर्वात प्रथम 2 कांदे मोठे कापून घेतले, 2 टमाटे, थोडा 1 इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या कळ्या, कढीपत्त्याची पानं, अर्धी वाटी खोबरं, गरम मसाला, हळद पावडर, थोडी हिंग, जिरे, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि एक खडा मसाला घेतला, लवंग, आलं आणि दालचीन, कोथिंबीर आणि 3 बटाटे आणि 3 वांगे धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे। तर चला प्रथम आपण कढईत तेल टाकू आणि हा कांदा भाजून घेऊया। ब्राऊन झालेला आहे, आपण आता याच्यात खडा मसाला टाकूया, थोडे जिरे टाकूया, त्यामध्ये ते खोबरं जरा फ्राय करून घेऊया, किसलेलं आहे। हे सर्व भाजल्यानंतर आपण हे बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये। मग वांग्याला फोडणी देऊया, वांगे बटाट्याला। चला तर आपण हे टमाटे टाकू याच्यात। आता हे चांगलं परतून घेऊया। वांगे बटाट्याचा मसाला बारीक वाटून झालेला आहे, तर आपण याच्यात 2-3 चमचे तेल टाकूया आणि वांगे बटाट्याला फोडणी देऊया। सर्वात प्रथम आपण याच्यात कढीपत्त्याची पानं टाकूया, धने पावडर टाकूया, नंतर मिरची पावडर टाकूया, गॅस जरा कमी करूया आणि त्याच्यात हे टाकूया जरा मसाला वाटलेला बारीक। पावडर टाकले, आता जरा हळद पावडर टाकूया, 2 चमचे मीठ टाकूया, हिंग पावडर टाकूया। चला एकजीव झालेला आहे, तेल सुटलेलं आहे, तर याच्यात आपण वांगे बटाटे टाकून घेऊया। बटाट्याचा भाजीचा कलर किती सुंदर आला आणि सुवास पण सुंदर सुटलेला आहे। तर आपण याच्यात थोडं मसाल्याचं राहिलेलं पाणी टाकून देऊ, 10 मिनिटे झाकण ठेवून मग ते बंद करून ठेवू जरा, म्हणजे ते लवकर शिजेल। मग झाल्यानंतर तुम्हाला बॉईलमध्ये सर्व करून दाखवू। 10 मिनिटे याच्यात मी झाकण ठेवते। बटाटे करण्याचे भरपूर प्रकार असतात, हे माझ्या पद्धतीने मी केलं। तर आपण याच्यावर आता 10 मिनिटं झाकण ठेवू, कलर पण सुंदर आला आहे। मग बाउलमध्ये काढून घेते, मग तुम्हाला सर्व करून दाखवते। आता आपली वांगे बटाट्याची झणझणीत सुकी भाजी झालेली आहे, एकदम टेस्टी आहे आणि मसालेदार झालेली आहे। तर आपल्याला ही आवडली तर आपण ही भाजी घरी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या आणि पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया।